खोपोली क्रांतीनगर येथे दुपारी 2च्या सुमारास घराबाहेर पडलेल्या एकाच कुटुंबातील 2 चिमुकल्या मुलांवर कालाने झडप घातली। क्रांतीनगर येथील नाल्यात पडून ते वाहून गेलेत। या घटनेने क्रांतीनगर खोपोली सर्वत्र हलहल व्यक्त केली जाते। या घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलीस यंत्रणेसोबत आपत्कालीन टीम सहज सेवा फाउंडेशन कडून शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे। खोपोलीमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली आहे। खोपोली काटरंग विनानगर परिसरात पाणी तुडुंब भरले असून नदी नाले ओसळून वाहू लागले आहेत। शिवसेना नेते संदीप पाटील हे मदत कार्याला सरसावून पुढे आले आहेत। पत्रकार मोहसिन शेख, आपली खोपोली।